हातकणंगले विधानसभा मतदारसंघात जनसुराज्य पक्षाच्या अशोकराव माने यांनी प्रचंड मताधिक्याने विजय मिळवत राजकीय इतिहास घडवला आहे. पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेत त्यांनी काँग्रेसचे उमेदवार राजूबाबा आवळे आणि परिवर्तन आघाडीचे उमेदवार सुजित मिणचेकर यांचा पराभव केलाय. अशोकराव माने यांची ही घोडदौड निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच स्पष्ट होती. त्यांच्या कार्यक्षम नेतृत्वाची छाप मतदारांवर पडली होती, ज्यामुळे त्यांनी या मतदारसंघात मजबूत पकड राखली. स्थानिक प्रश्नांवर केलेले काम, जनतेशी थेट संवाद आणि जनसुराज पक्षाच्या प्रभावी प्रचार मोहिमेने त्यांना या निवडणुकीत निर्णायक विजय मिळवून दिलाय. अशोकराव माने यांच्या या विजयामुळे हातकणंगले मतदारसंघात नव्या राजकीय पर्वाची सुरुवात झाली आहे. त्यांच्या यशाने जनसुराज्य पक्षाची ताकद सिद्ध झाली असून मतदारसंघातील नागरिकांनीही त्यांच्या नेतृत्वावर पुन्हा विश्वास टाकलाय. हा विजय माने यांच्यासाठी ऐतिहासिक ठरणार आहे. बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.